स्वागत आहे तुमचं डिजिटल प्रभात मध्ये. अभिनेता, सुंदर अभिनेता, उत्कृष्ट अभिनेता, त्यानंतर दिग्दर्शक आणि आता पहिल्या मराठी ओटीटी प्लॅटफॉर्म म्हणजे प्लॅनेट मराठीचे सीईओ माझ्या सोबत आहेत पुष्कर श्रोत्री. खूप छान, कारण प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपण आता एक कुठेतरी प्रगती करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. अभिनेता म्हणून काम करत असताना असं वाटलं की आपल्या डोक्याचे विषय ते घेऊन त्याच्यावरती काहीतरी दिग्दर्शन केलं पाहिजे. मग दिग्दर्शक म्हणून काम करत असताना आता लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा मी वेगवेगळ्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सवरती काय चाललं बघत होतो तेव्हा लक्षात आलं की मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म नाहीच आहे आणि मराठीतला जो कॉन्टेंट आहे तो वेगवेगळ्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती अक्षरशः शिंपडल्यासारखं कुठेतरी बघायला मिळतो. सो माझ्या डोक्यातली कल्पना होती की आपण प्युअरली मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म सुरू करावं आणि अक्षय वर्धापूरकर, आदित्य ओक, अमित भंडारी या सगळ्यांनी इतकी छान साथ दिली, सौम्य विलेकर यांची कोर टीम इतकी छान तयार झाली की त्याच्यामुळे आता जगातला पहिला मराठी ओ टी टी प्लॅटफॉर्म प्लॅनेट मराठीच्या स्वरूपात मेमध्ये लोकांच्या समोर येतोय. लॉकडाऊनचं तुम्ही बोलले, लॉकडाऊनमध्ये चित्रपटसृष्टी पूर्ण बंद म्हणजे ठप्पच पडली होती, तो अनुभव कसा होता? त्यावेळेस कामं नव्हती लोकांना, तुमचा पर्सनली लॉकडाऊन कसं होतं? माझा लॉकडाऊन खूप मजेशीर गेला, मी खूप मजा केली, घरात होतो. माझे वडील 84 वर्षाचे मी म्हणजे मुलगी 19 वर्षांची आणि माझी बायको असे 14 जण असल्यामुळे खूप मजा करायचो, जेवण बनवायचो, घरातली कामं करायचो, गप्पा मारायचो, फिल्म्स बघायचो, वेबसिरीज बघायचो, वाचायचो. सो एकमेकांच्या बरोबर छान वेळ गेला, मला त्याचा काही तसा त्रास झाला नव्हता, देता आला नव्हता, त्यामुळे तो मिळाला. आणि त्याच्यात वाचन करत असताना आणि वेगवेगळे ओ टी टी प्लॅटफॉर्म एक्सप्लोअर करत असतानाच लक्षात आलं की हे तर त्याचं काम आमचं लॉकडाऊनमध्ये सुरू झालं की हा प्लॅनेट मराठी कसं असलं पाहिजे, त्याच्यावरती काय दिसलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, तो किती मोठा असला पाहिजे, कोणी कोणी काय काय केलं पाहिजे, त्याची टेक्नॉलॉजी कशी असली पाहिजे, या सगळ्याचा अभ्यास, रिसर्च, 6 महिन्याचं रिसर्च लॉकडाऊनच्या काळातच झालं. त्यामुळे ते झाल्यामुळे जसं लॉकडाऊन ओपन झालं, अनलॉक सुरू झालं, तसं आम्ही घराबाहेर पडून कामाला लागलो. पण तोपर्यंत घरात बसून आम्ही सगळेजण प्लॅनेट मराठीचंच काम करत होतो, त्यामुळे लॉकडाऊनमध्ये मोकळा वेळ असा होता, मोकळा वेळ तसा म्हटलं तर ओटीटी प्लॅटफॉर्म्सवर इंटिमेट सीन्स असू देत किंवा बाकीच्या अशा वल्गर गोष्टी जास्त दाखवल्या जातात, मग प्लॅनेट मराठी तसं काही करणार आहे की त्यातलं काही वेगळं? नाही नाही, कसं आहे, मी एका ठाम मताचा आहे की तुमच्या कथेची जी मागणी असेल, जी डिमांड असेल, ते आवश्यक असेल आणि पूरक असेल तर ते तेवढं तुम्हाला दाखवायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये इंटिमेट सीन आपण बघूया, कारण प्लॅनेट मराठीवरती न्यूडिटी नसेल, इंटिमेट सीन एखादा असला आणि तो आवश्यक असला तर तो करायला पाहिजे. रक्तपात, गोळीबार, एखादी क्राईम थ्रिलर आहे तर तो करायला पाहिजे. एखादी शिवी जर कुठच्या कॅरेक्टरच्या तोंडी आवश्यक असेल तर आणि तरच ती दिली गेली पाहिजे. बघा, जर ओ टी टी प्लॅटफॉर्म आहे, आपल्याला सेन्सॉरशिप नाही आहे, काय वाटेल ते दाखवा, वाटेल ते बोला, वाटेल ते करा, या मताचे आम्ही कोणीच नाही. सो जिथे जे जे जेवढं आवश्यक आहे तेवढंच दिसलं पाहिजे, तेवढं दिसलं पाहिजे, तरच तो ओ टी टी प्लॅटफॉर्म म्हणून लोक बघायला येतील. टेलिव्हिजनपेक्षा वेगळं पण त्याचं तसंच सिद्ध होईल. पण म्हणून मुद्दामून ह्या गोष्टी आम्ही टाळणार, मुद्दामून करणं नाही. आता तुम्ही सध्या एक नाटक सुद्धा करताय, रियालिटी शो करताय, हे सगळं शेड्यूल तुम्ही कसं मॅनेज करता? घरी पण वेळ द्यायचा असतो, 24 तास कमी पडतात. पण आय एम फॉर्च्युनेट इनफ की स्टार प्रवाहावरती सुद्धा मालिका चालू आहे, परफेक्ट मर्डरचे प्रयोग चालू आहे, प्लॅनेट मराठीचे सीईओ म्हणून कॉन्टेंट निवडण्याची जबाबदारी आहे आणि हे सगळं 24 तासात करायचं आणि ते करून शिवाय घरी जाऊन घरच्यांना वेळ द्यायचा. शाळेतला एखादा किस्सा सांगा. शाळेत खूप किस्से केले, पण मस्तीखोर तर असायचो. मुळात आम्हाला क्रिकेट खेळायला आवडायचं, त्यामुळे शाळेत असताना शाळा आमची दुपारची असली तरी आम्ही सकाळी लवकर जायचो शाळेत आणि दप्तर असे एकावर एक असे ठेवून त्याचे स्टम्प्स करायचो.
आणि शाळा सुरू होईपर्यंत क्रिकेट खेळायचो. तेव्हा जेव्हा बाकीची मुलं अशी स्वच्छ चांगल्या कपड्यांमध्ये शाळेत जायची तेव्हा मी कळपट माती माखलेली मुलं वर्गात जायचे आणि आमच्या बाई आमच्या खूप चिडायच्या रागवायच्या. शाळा संपल्यानंतर पुन्हा क्रिकेट असायचं त्यामुळे दिवसभर आम्ही मातीत असायचो. म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की जी माणसं आमच्या इथे मातीत खेळलेत क्रिकेट खेळलेत त्यांच्यापासून कोरोनाच लांब पळत होता. त्यावेळी परिस्थिती वेगळी होती, हवा वेगळी होती, पाणी वेगळं होतं, सकस अन्न वेगळं होतं, या सगळ्या गोष्टीमध्ये अशा प्रकारचे आजार नव्हते. त्यावेळी साधा मला आठवत आहे मलेरिया आणि टायफॉइडची साथ आली, तरी काय दोन इंजेक्शन घेतली आणि 7 दिवस घरी राहिलं गरम गरम. हा घरी आईने बनवलं गरम गरम भात खाल्ला मेथकूट भात आणि हे की बस पटकन नॉनव्हेज. पण अशा परिस्थितीमध्ये पोटाला साजेस असं म्हणून जरा जरा त्यातनं शक्ती मिळेल असं मुगाच्या डाळीचं वरण वगैरे असं त्यावेळेस खाल्लं आणि 2 इंजेक्शन आणि गोळ्या घेतल्या की 7 दिवसात माणूस थंडीने बरा असायचा. पण आता परिस्थिती तशी नाही आहे. हा रोग पण विचित्र आहे, हा रोग आजार पण वेगळा आहे, त्यामुळे जरा लोक घाबरतात. पण मला असं वाटतं की तुम्हाला कोरोना ना तुमच्यामुळेच होऊ शकतो. गब्बर से आपको खुद गब्बर बजा सकता है ना, तसं आहे की तुम्ही जर स्वतःची काळजी नाही घेतली तरच तुम्हाला कोरोना होणार. मास्क लावणं, हात स्वच्छ धुणं वारंवार, सोशल डिस्टन्सिंग मेंटेन करणं, हे जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हाला कोरोना नाही होऊ शकत. आता सध्या असं होत आहे की तुम्ही आता मोठ्या पदावर म्हणजे सीईओ म्हणून काम करताय, पण आम्ही सगळ्या महाराष्ट्राने तुम्हाला अभिनेता म्हणून सगळ्या महाराष्ट्र तुमच्यावर प्रेम करत आहे. कुठल्या वेबसिरीज मध्ये किंवा कुठल्या चित्रपटात तुम्ही अजून अभिनय क्षेत्राकडे? अनलॉक झाल्यानंतर लॉकडाऊनच्या आधी सलील कुलकर्णीची एक फिल्म केली होती जी आता अनलॉक नंतर आम्ही डब पूर्ण करून ती फिल्म पूर्ण तयार झालेली आहे. समित कक्कड, एकदा काय समित कक्कडची 36 गुण नावाची फिल्म आहे जी आम्ही लॉकडाऊनच्या आधी शूट केली होती. नंतर आता डबिंग पूर्ण तीही रिलीजसाठी रेडी आहे. शिवाय आणखीन एका वेबसिरीजमध्ये मी काम करतो आहे. सो अशी कामं चालूच आहेत. म्हणजे हे करून नाटक सीईओ फरक असं काय शेवटी काय आहे, ओटीटी प्लॅटफॉर्म म्हणजे ना तुम्हाला फिल्मच बनवायची, पण तुमची अपेक्षा आहे की लोकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये बघावी. सो हा खूप मोठा फरक आहे. आणि गंमत अशी आहे की ओटीटी प्लॅटफॉर्मचा कॅनव्हास खूप मोठा आहे आणि खूप वेगळा आहे. कारण तुम्हाला 5, 7, 8 जे तुमचे एपिसोड्स असतात त्याच्यामध्ये लोकांना गुंतवून ठेवणं गरजेचं आहे. एक एपिसोड संपल्यानंतर दुसरा एपिसोड कसा पटकन मला बघायला मिळेल ही उत्सुकता ताणून ठेवण्याची लेखकाची दिग्दर्शकाची कलाकारांची तंत्रज्ञांची ती एक हातोटी असली पाहिजे त्यांचं कसं बसलं पाहिजे. सो ते वेबसिरीज करत असताना त्याच्याकडे लक्ष जास्त दिलं जातं की हां आज एक एपिसोड बघितला महिन्यापर्यंत दुसरा असं नाही चालत. तुमची वेबसिरीज एनग्रॉसिंग असली पाहिजे, गुंतवून ठेवणारी पाहिजे, उत्पन्न वर्धक पाहिजे. हे सगळं त्या ओटीटी मध्ये आवश्यक. आताच्या तरुणांना किंवा नवोदित कलाकारांसाठी तुम्ही काय सांगाल? काही नाही, चांगलं काम करा, चांगलं वाचा, मुळात चांगलं वाचा, त्यामुळे तुमची ज्या भाषेमध्ये काम करता त्या भाषेवरती तुमचं प्रभुत्व मिळेल. आणि मग नाटकांमधनं काम करून रंगमंचावरती काम करून स्वतःला चाचपडून बघा, ताऊन सुळाकून घ्या, स्वतःवरती संस्कार करून घ्या आणि मग तुमच्यासाठी स्काय इज द लिमिट. खूप माझ्या खेड्यागावात पण काहीशा वेबसिरीज बनतात सध्या, गावाकडच्या गोष्टी असू देत किंवा बाकीच्या पण ज्या काही वेबसिरीज आहे त्या वेबसिरीजकडे पाहताना तुम्हाला म्हणजे खूप कमी प्रोडक्शनमध्ये आणि खूप कमी बजेटमध्ये बनणाऱ्या ज्या वेबसिरीज आहेत त्या पण फेमस झाल्या आहेत. त्याकडे पाहताना कसं वाटतं? फेमस झालेत ते तुम्हाला सोशल मीडियावरती बघायला मिळतात. पण प्लॅनेट मराठी हा ओटीटी प्लॅटफॉर्म असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे इतर ओटीटी प्लॅटफॉर्म्स तुम्ही बघितले तर त्याच्यासोबत तुम्ही प्लॅनेट मराठीला ठेवू शकता अशी टेक्नॉलॉजी आमच्याकडे आहे. त्यामुळे आमच्याकडे दिसणाऱ्या ज्या वेबसिरीज आहेत त्या 4K रेझोल्युशनमध्ये शूट केलेल्या, प्रोडक्शन व्हॅल्यूमध्ये कुठेही कमी नसलेल्या अशा छान वेबसिरीज आहेत.
ज्या तुम्ही लो बजेट मध्ये करून चालणार आहात. युट्यूब किंवा इतर सोशल मीडिया वरती दिसत तशा वेबसिरीज नाही, वेगळे विषय आहेत, ग्रँजर आहेत, कोटी कोटी रुपयांची प्रत्येकाचे बजेट आहेत. सो अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात शूट केलेले वेबसिरीज. चित्रपट पाहताना आपण बघतो की तेवढा वेळ काढून लोकांना जायला लागतं, न्यूज वेबसिरीज असं काहीसं नाहीये. पिक्चर बघायचं असेल तर तो थिएटर मध्येच बघावा, आणि वेबसिरीज हे पूर्णपणे वेगळं माध्यम आहे. एखादी छान कथा, एखादी एनग्रॉसिंग कथा मिळाली तर मी वेळ काढून बिंज वॉचिंग मध्ये सलग 5-7-8-10 एपिसोड जे असतो ते सलग बघून काढतो, त्यामुळे मला त्याचं पण खूप वेळ आहे. पण पिक्चर बघायचं असेल, सिनेमा बघायचा असेल तर तो थिएटर मध्ये जाऊन बघावा या मताचा. सिनेमा हा थिएटर मध्येच बघायला पाहिजे आणि त्याचमुळे मराठी चित्रपट सृष्टीला किंवा मराठी सिनेमाकडे लोक वळतील आणि मराठी सिनेमालाही एका वेगळ्या उंचीवर नेऊ शकतील. आणि महत्वाचं म्हणजे एखादी गोष्ट करत असताना आज ते सीईओ सुद्धा झाले आहेत प्लॅनेट मराठीचे, मात्र त्यांनी अभिनय सोडला नाहीये. पुढे वेगवेगळ्या भूमिकांमधून ते आपल्याला भेटतच राहतील. तोपर्यंत तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी पण तुम्हाला, प्लॅनेट मराठीसाठी पण तुम्हाला शुभेच्छा. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच.